हा गळा मी मटक्या आकारात थोडासा कट केलेला आहे. आपल्याला इथं काठाची डिझाईन करायची आहे, त्यामुळे आता हे आपण आधी गळा पलटून घेऊ. शिवताना आपण असा अर्धा इंच शिवण्यात येऊ दे, पाव इंच हे टंचनच्या बरोबरीने येऊ द्यायचं, म्हणजे आपल्याला आकार द्यायला सोपा पडतो. हे कैच्या मारून घ्यायच्या, म्हणजे पलटवायला सोपं जातं. ह्याच्यात तुम्हाला कॅनव्हसचा पण गळा करता येतो, कॅनव्हस पेपर टाकून. ते मी पुढच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवणार आहे. ते शोल्डर हाफमध्ये आपण असं फोल्ड करायचं आणि ह्या सेंटरमध्ये आपण 4 इंचाचे टक्स मारून घ्यायचा. अशा पद्धतीने आपले टक्स. आता पाठीची पट्टी लावून घ्यायची. हे आपली पाठीची पट्टी. आता पाठीला हे पट्टी लावून घ्यायची. आपण हा गळा पलटवलेला आहे, ह्याला आपण आता हे लेस लावून घेऊ आधी, नंतर काठाची डिझाईन करायची. आपण हे लेस बसवताना थोड्याशा प्लेट्स मारायला, त्याच्यामुळे आपल्याला आकार द्यायला सोपा जाते. आता आपण त्याला डबल शिलाई मारू, म्हणजे प्लेन बसते.
पद्धतीने आपण लेस लावून घेतलेली आहे. ह्याला आपण काठाची डिझाईन करणार आहे. आपण ही काठाची पट्टी तयार केलेली आहे. आता ह्याच्यानं आपण प्लेट्स तयार करून घेऊ, म्हणजे आपल्याला ह्याच्यावर लावायला सोपं जातं. आपण अशा पद्धतीने ह्या प्लेट्स मारून घेतल्या तर तेच प्लेट्स आपण साईडने मारून घ्यायच्या. त्यामुळे आपल्याला असं प्लेन पट्टी तयार होते, बसवायला सोपं जातं. अशा सुंदर पद्धतीची आपली पट्टी तयार होईल. अशा पद्धतीने आपली ही सुंदर पट्टी तयार झालेली आहे. आता आपण हे काठ ब्लाऊजवर लावून घेऊ. हे असं तयार करून घेतले की आपल्याला लावायला सोपं जातं. त्यासाठी आपण हे आधी तयार करून घेतलेलं आहे. अशा पद्धतीने ही आपली काठाची डिझाईन तयार झालेली आहे. अशा पद्धतीने ही आपला पाठीचा भाग तयार झालेला आहे. हे आपण काठामध्ये तयार केले. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. बाजूला लाल बटन दिलेलं आहे, ते लाल बटन दाबा म्हणजे तुम्हाला पुढच्या व्हिडिओचे नोटिफिकेशन मिळून जाईल.